जुन्नर शहरातील कृष्णराव मुंडे विद्यालयालगत नियोजित परमिट रूम व बिअर बार व्यवसायासाठी परवाना देण्याबाबतचा निर्णय शासनानं लवकरात लवकर थांबवावा अशी मागणी आदिवासी शिक्षण संस्था आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांनी केली आहे. याबरोबरच अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेने आंदोलन करण्याचा इशारा देखील दिला आहे. यासाठी आदिवासी शिक्षण संस्थेचे सचिव देवराम मुंडे यांनी जुन्नर येथे पत्रकार परिषद घेतली. पाहुयात काय म्हणाले देवराम मुंडे. आदिवासी शिक्षण संस्था 1954 साली स्थापन झालेली आहे. कृष्णराव मुंडे 1962 साली आमदार झाल्यानंतर जुन्नर शहरामध्ये मुंडे विद्यालयाची स्थापना करण्यात आली आणि हे विद्यालय गेली 50 वर्ष या शहरामध्ये कार्यरत असताना आज या ठिकाणी शाळेच्या लगत म्हणजे 50-87 या शाळेलगतच्या सर्वे नंबरमध्ये बिअर बारो परमिट रूम होऊ घातलेला आहे. ती मूळ जागा खोत्यांची असून सुजित मोरे यांना ती त्या ठिकाणी परमिटसाठी त्यांनी प्रस्ताव टाकलेला आहे. खात्याच्या अधिकाऱ्यांकडे संस्थेने हरकत घेतलेली आहे. त्या ठिकाणी ते ग्रीन झोन असताना सुद्धा अनधिकृतपणे जुन्नर नगरपालिकेने त्या ठिकाणी त्यांना परमिशन दिलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील आदिवासी गोरगरब मागासवर्गीय आणि सर्व समाजातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणाचा लाभ घेत असताना अनेक वर्ष आमच्या विद्यालयाचा निकालाचा रिझल्ट जुन्नर शहरामध्ये गोरगरीब विद्यार्थी असून सुद्धा सातत्याने क्रमांक आहे. परंतु या ठिकाणी परमिट रूम जर या ठिकाणी जर झालं तर आमच्याकडे होऊ घातलेलं ज्युनियर कॉलेज यावर्षी प्रस्तावित असताना तर या विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर परिणाम होऊन मोठी हानी पोचणार आहे आणि म्हणून संस्थेची विनंती आहे. आम्ही खात्याला याबाबतमध्ये हरकत घेतलेली राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदनाद्वारे आम्ही निवेदन दिलेलं आहे. राज्य उत्पादन मंत्र्यांना दिलेले, शिक्षण मंत्र्यांना दिले, जिल्हाधिकाऱ्यांना दिले, दंडाधिकाऱ्यांना दिलेलं आहे, नगरपालिकेला दिले, जुन्नर पोलीस निरीक्षकांना दिलेलं आहे आणि म्हणून अधिकारी या परमिट रूमच्या पाठीशी असताना त्या ठिकाणी आहे आणि म्हणून संस्थेची हरकत आहे की ही बाब शैक्षणिक बाब ही मुलं ज्या ठिकाणी शिक्षण ही राष्ट्रीय संपत्ती आहे आणि जर आपली ही राष्ट्राची संपत्ती असेल तर शाळेलगत असं परमिट रूम देऊ नये ही शासनाचं कायदेशीर शासन निर्णय असताना सुद्धा त्याच्याकडे कानाडोळा करून अधिकारी अशा उत्पादन घेण्याच्या दृष्टीने किंवा सदर मालकाला परमिशन दृष्टीने चुकीचा अहवाल पाठवत आहे आणि म्हणून विनंती आहे की आपण या ठिकाणी या बाबीला आपल्या माध्यमाद्वारे वाचा फोडावी आणि परमिट रूम होऊ नये यासाठी शैक्षणिक बाबीला सहकार्य करावे ही संस्थेची विनंती. या ठिकाणी आदिवासी शिक्षण संस्थेने अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद जी की आदिवासी समाजाची महाराष्ट्र देश लेवलची संघटना आहे, ज्या ज्या ठिकाणी आदिवासी समाजावर अन्याय होतो त्या ठिकाणी ही संघटना उभी राहत असते. खऱ्या अर्थानं या ठिकाणी अधिकारीच आदिवासी समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा डाव करत आहेत. त्याच्यामुळं हे ज्ञानाचं मंदिर आहे आणि याच्या शेजारी कुठल्याही प्रकारचा मद्य विक्री व्यवसाय झाला नाही पाहिजे यासाठी आपण सर्व पत्रकार मंडळींनी आणि शासनाने याची नोंद घेऊन हा कार्यक्रम ताबडतोब थांबवावा अशी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद आणि आदिवासी शिक्षण संस्था यांच्या वतीने मी आपल्याजवळ विनंती करतो. धन्यवाद. जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, आपला आवाज जगात कधीही कोठेही पाहण्यासाठी यूट्यूबला आपला आवाज टाइप करून आजच सबस्क्राइब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.